ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमो विष्णुपदाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्तस्वामिन इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सगळ्यांना, पुन्हा एकदा खूप स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं. खूप आनंद आहे. आपण या 11व्या अध्यायावर आज आहोत आणि या आध्यात्मिक प्रवासामध्ये आज 11वा अध्यायाचं अध्ययन आहे. त्याचा शतगुणी आनंद या भगवंतांना होतोय, ज्यांचं साष्टांग दंडवत घेऊया, त्यांना साष्टांग दंडवत करूया. भगवंतांना साष्टांग दंडवत करून त्यांचे आशीर्वाद घेऊया. श्री श्रीला प्रभुपाद यांनाही साष्टांग दंडवत, श्री नामनिष्ठ प्रभुजी यांनाही माझा साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला माझा सादर प्रणाम करून या 11व्या अध्यायाला आपण सुरुवात करणार आहोत. मग 11व्या अध्यायाला सुरुवात करण्याच्या आधी जसं आपण पहिले 10 अध्याय पहिल्यांदा आपण आधीच्या अध्यायांचं थोडं बघतो, तर याच्यात कदाचित ती उजळणीची स्लाइड नाहीये, पण सांगण्याचा मतितार्थ हा की अर्जुनाला काल 10 विभूती दाखवल्या आहेत भगवंतांनी. मग ज्या 10व्या अध्यायामध्ये अर्जुनाने मान्य केलेलं आहे, भगवंतांचा स्वीकार केलेला आहे आणि सांगितलेलं आहे की मला तुम्ही परमतत्व म्हणून, पुरुषोत्तम म्हणून, आणि मला पूर्णपणे खात्री झाली आहे की तुम्हीच भगवंत, तुम्हीच पुरुषोत्तम आहात, परमतत्व आहात. हे सगळं मान्य करून अर्जुनाने शास्त्राचा आधार दिलाय. जे असित, देवल, ऋषी जे आहेत त्या सर्वांनी याचा आधी उल्लेख केला आहे आणि प्रत्यक्ष तुम्ही स्वतः आपल्या मुखकमलातून हे सांगता आहात. आणि हे अर्जुनाने सांगितल्यानंतरच अर्जुन जेव्हा स्वीकारतोय भगवंतांना, भगवंतांनी लादलेलं नाहीये कुठल्याही प्रकारे अर्जुनावरती, आणि म्हणूनच ज्या वेळेला स्वीकारलंय तेव्हा भगवंतांना जेव्हा तुमच्या अनेक ऐश्वर्याचं आणि ज्या विभूतींचं मला दर्शन घडावं असं जेव्हा अर्जुन विनंती करतोय, तेव्हा भगवंतांनी आपल्या सूचक अभिव्यक्ती या सगळ्या दाखवलेल्या आहेत. मग ज्या सूचक अभिव्यक्ती भगवंतांनी दाखवल्या, ज्याच्यामध्ये आपण अनंत, भगवंत म्हणाले अनंत ऐश्वर्य आहे माझं, परंतु यापैकी काही सूचक अभिव्यक्ती मी तुला दाखवते. जसं की आपण बघितलं की मग अश्वांपैकी उच्च श्रवा आहे, बुद्धिमानांची बुद्धी, ज्या आधीच्या आपण अध्यायामध्ये बघितलेलंच आहे की बलवानांचं बल आहे. यामध्ये प्रत्यक्ष भगवंतांनी, मग ज्या पांडवांमधला अर्जुन भगवंत आहेत, ऋषींमधले नारद ऋषी भगवंत आहेत, व्यासमुनी भगवंत आहेत, अशा प्रकारे ज्या सूचक अभिव्यक्ती आहेत की ज्यांचे ऐश्वर्य भगवंत सांगतायत आणि त्या सगळ्यांचा भगवंतांनी तिथे उल्लेख केलेला आहे.
हे सगळं ऐकून मग भगवंतांनी ज्या सांगितलं शेवटी, की मग हे सगळं ऐश्वर्य मी तुला सांगितले, पण याची खरंच काही गरज आहे का? कारण एका अंशातून मी हे सगळं विश्व व्यापलंय. ज्या ब्रह्म भगवान आणि ज्या ब्रह्म परमात्मा आणि भगवान जसं मी म्हटलं, की अनेक ब्रह्मांड भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड निर्माण झालेली आहेत. आणि या ब्रह्मांडांमध्ये भगवंतांनी प्रवेश केलेला आहे तो गर्भोदकशाही विष्णू म्हणून. आणि जो परमात्मा प्रत्येकाच्या हृदयात आपण बघितला, की असे विष्णू, असे भगवंत प्रत्येकाच्या हृदयामध्ये परमात्मा स्वरूपात क्षीरोदकशाही विष्णू, जे भगवंतांची तत्व, मग महाविष्णूचं तत्व गर्भोदकशाही विष्णू, क्षीरोदकशाही विष्णू, जशी भगवंतांचे विस्तार आपण नंतर जे बघितलेले आहे. जसं मी म्हटलं, की ब्रह्मांनी भगवंतांची स्तुती केलेली आहे, त्या महाविष्णूच्या अवतारावर त्यांनी ध्यान केलेलं आहे. तसं शिवांनी संकर्षण या रूपावरती ध्यान केलेलं आहे भगवंतांच्या त्या विस्तारावरती. अशा प्रकारे प्रत्यक्ष देवी-देवतांनी ज्यांचा समावेश आज आपल्याला दिसणार आहे. मग ज्या 8व्या अध्यायामध्ये आपण अ, ऐकलं होतं, जी अधिदैव म्हणजे काय? मग ज्या अनेक संज्ञा आपण बघितल्या, की ज्याच्यामध्ये ब्रह्म म्हणजे काय? अ, अधिभूत म्हणजे काय? अधिदैव म्हणजे काय? अधियज्ञ म्हणजे काय? या सगळ्यांना जाणता-जाणता जेव्हा आपण अधिदैव याचा जेव्हा जेव्हा उल्लेख केला होता, तेव्हा हे अधिदैव आज आपल्याला बघायचे, की सर्व देवी-देवतांचा ज्यांच्यामध्ये समावेश आहे. असे अधिदैव, असे सर्व ऋषींचा ज्यांच्यामध्ये समावेश आहे. असे भगवंत, प्रत्यक्ष भगवंत आपल्या आंतरिक शक्तींनी अर्जुनाला आपलं विश्वरूप दर्शन दाखवणार आहे. एक सेकंद. विश्वरूप दर्शन दाखवणार आहे. मग आपण म्हणू, की अ, थोडंसं आपल्या भौतिक जगताला कंपेअर असं म्हणून नाही, पण मग या भौतिक जगतामध्ये बऱ्याच वेळेला जसं मी आधीही सांगितलं, की बऱ्याच वेळेला आपल्याला मनामध्ये आपण कुठेतरी लो फील करतो किंवा जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं, की काही निर्णय घेताना जसं आपण आध्यात्मिक गुरूचा म्हटलं, की 360 अंशातून जी व्यक्ती आपल्याला उपदेश करू शकेल, की जो शारीरिक, मानसिक दृष्टिकोन तर असेलच, परंतु कुठेतरी आध्यात्मिक, जो परिपूर्ण असेल. मग जो काही उपदेश केला जाईल, तो सर्वतोपरी परिपूर्ण असेल, असा उपदेश केला जाईल. आणि मग हे जेव्हा आपण सर्व ज्ञान घेतोय, जसं कालच्याही अध्यायात उल्लेख होता, की मग जे आपली इंद्रिय ही सदोष आहेत, मनुष्य हा भ्रमात असतो, मनुष्य फसवला जातो. या सर्व गोष्टी ज्या आपण जाणणार आहोत, की मग या सर्व गोष्टी ही वैशिष्ट्ये आहेत मनुष्याची आणि ही फॅक्ट आहेत या सगळ्या. आणि म्हणून जे आपल्याला दिसतं म्हणून हे ज्ञान घेण्यासाठी आपण एका उत्तम आध्यात्मिक गुरूकडून हे ज्ञान घेतलं पाहिजे. आणि तो उत्तम आध्यात्मिक गुरु आपल्याला या सर्व ज्ञानाची पुष्टी कारण त्याला त्याचा दृष्टांत झालेला असतो. जसं आपण बघितलं तद्विधी प्रणिपातेन प्रत्यक्ष भगवंत आपलं उदाहरण देऊन सांगतायत, की मग हे उत्तम गुरुकडून ज्ञान कसं घेतलं पाहिजे. मग हे सगळं भगवंतांनी आधीच्या अध्यायामध्ये पण स्थिताधीर मुनीबद्दल सांगितलेलं आहे किंवा जी व्यक्ती मग ज्या व्यक्तीविषयी आपण जाणलं, की ते स्वतःच्या मनावरती कसं नियंत्रण मिळवतायत, की जे कासवाप्रमाणे सगळी इंद्रिय आपली आत ओढून घेतात. आणि अशा व्यक्ती कशाप्रकारे शुद्ध भक्तीमध्ये ज्या प्रभुपादांचं आपण उदाहरण घेतलं, ज्या प्रल्हाद महाराजांना आपण बघितलं, मग या सर्व गोष्टींचा उल्लेख आणि असे हे शुद्ध भक्त ज्यांनी हे ज्ञान दिलेलं आहे. म्हणून आजही एक सुंदर अशा WhatsAppवर व्हिडिओ प्रभुपादांचा आलाय, की तुम्ही तुम्ही कशाचं एडव्हांटेज घेतलं पाहिजे. तुम्ही खाणं, झोपणं या सगळ्या गोष्टी, की जे भौतिक जगतामध्ये आहात म्हणून फक्त याच गोष्टींवर लक्ष केंद्रित पाहिलं, की खाल्लं आहे, अ, अ, मजा केली आहे, झोपलं आहे, सगळ्या या गोष्टी केलेल्या आहेत, की झालं त्याचा एडव्हांटेज घेतला आणि त्याचं पण जे प्रभुपादांनी लिहिलंय, की मग मी इतकी पुस्तकं, इतकं ज्ञान लिहून घेतलंय, ते ज्ञान वाचाल, ते जेव्हा ती पुस्तकं वाचाल, तेव्हा ते ज्ञान संपादन कराल आणि समजेल तुम्हाला, की काय आहे लाईफ, की कशाप्रकारे भगवद्गीतेमध्ये तर हा उपदेश केलेला आहे, पण अनेक पुस्तकांमधून प्रभुपादांच्या अनेक पुस्तकांमधून आपल्याला या ज्ञानाचा अनेक पाठपुरावा केला जातो आणि अनेक प्रकारचं हे ज्ञान आपण संपादन करू शकतो. म्हणून जर एखादी व्यक्तीला कुठेतरी मन विषण्ण झालंय, आपण जसं आता बघतोय, की अर्जुनाचं मन विषण्ण झालंय, ज्यांनी धनुष्यबाण ठेवून दिलेले आहेत खाली आणि युद्ध करायचं नाही, त्यांना भगवंत उपदेश करतायत. तसंच एखाद्या भौतिक जगतामध्ये एखादी व्यक्ती इतकी लो फील करतीये, की मग मला आज इच्छाच नाहीये.
मला आज काहीच करण्याची इच्छा नाहीये आणि मन असं उदास झालेलं आहे. असं कितीतरी वेळेला आपण या भौतिक जगतामध्ये रोजच्या रोज दैनंदिन याच्यामध्ये आपण याचा कुठेतरी सगळेच जण मला वाटतं थोड्याफार फरकाने याचा अनुभव घेत असतील. मग अशा वेळेला जर अ, व्यक्ती जर देवळामध्ये जाऊन बसली आणि त्या भगवंतांच्या मूर्तीकडे जर आपण बघितलं, तर मला वाटतं बऱ्याच जणांना हा अनुभव आला असेल, की भगवंतांच्या त्या मूर्तीकडे बघून, मग भगवंतांचं ते ऐश्वर्य बघून आणि त्यांचं ते तेज आणि त्यांच्याकडे बघूनच जे आपल्या मनातले भाव प्रकट होतात. मग बरेच जण मग तितका संबंध प्रस्थापित करायला खूप साधना, तप याची आवश्यकता आहे. पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या आपल्या आपण जे काही मनातले भाव असतात ते जसे काही आपण भगवंतांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय आणि आपण अक्षरशः आपल्या डोळ्यातून गळागळा अश्रू येतात आणि आपण कुठेतरी आपल्या भावना व्यक्त करतो आणि आपण मनातून खूप मोकळे होतो भगवंतांसमोर आणि अशी अशी की ती भगवंतांची मूर्ती बघितली की आपण बघत राहतो. इतकं ते ऐश्वर्याने नटलेली अशी जे मी आता तुम्हाला दररोज तुमच्या ग्रुपवरती पाठवत असते, जी राधा गोविंदांची मूर्ती आणि इतकी सुंदर प्रकारे नटवलेलं असतं, की बघा त्या मूर्तीकडे बघूनच मन असं इतकं सुंदर प्रकारे त्यांना सजवलेलं असतं. फुलांनी, हारांनी त्यांना पूर्णपणे सजावट केलेली असते. इस्कॉनचं हे खूप सुंदर वैशिष्ट्य आहे, की रोज वेगवेगळ्या प्रकारे ती फुलांची रचना बदलली जाते, सजावट बदलली जाते. रात्री 2-2:30 वाजल्या त्याच्याही आधीपासून अनेक भक्त त्या सेवेमध्ये असतात. आणि ते हार आणि त्या फुलांच्या सगळ्या त्या अरेंजमेंट तयार करत असतात, ज्या प्रकारे भगवंतांना त्यांनी सजावट केली जाते आणि त्याप्रकारे इतकं सुंदर असं ऐश्वर्य दिसतं. मग ज्या भगवंतांनी मग 10व्या स्कंदामध्ये भागवताचा असा उल्लेख आहे, की जो हार घातलेला आहे, हिऱ्यांचा हार भगवंतांनी घातलेला आहे. तो हार जर नुसता ठेवला, तर त्याचं सौंदर्य नाहीये तितकं. पण जेव्हा तो भगवंतांना अर्पण केला जातो, भगवंतांना घातला जातो, तेव्हा तो भगवंतांच्या गळ्यामध्ये त्याचं त्याचं सौंदर्य अजून खुलतं. म्हणजे त्या हिऱ्याचं हार ते सौंदर्य कुठेतरी खुलतं. जरा भौतिक जगतामध्ये विचार करा हो, आपल्याला लग्नाला इकडे-तिकडे जायचंय, तर आपण हार आणि दागदागिने घालून आपण आपलं सौंदर्य कुठेतरी खुलवतोय. त्या दागिन्यांनी आपण आपलं कुठेतरी सौंदर्य खुलवायला बघतो. पण हेच आध्यात्मिक भगवंतांच्या बाबतीत बघा, की तेच ऐश्वर्य आणि म्हणूनच त्याचाच उल्लेख काल जो आपण केलाय, की हेच भगवंतांचं ऐश्वर्य, की याच गोष्टींना भगवंतांच्या उपस्थितीने काय काय त्याच्यावरती त्याचं जे काही आपण म्हणतो ना ब्युटी एन्हान्स्ड म्हणजे कुठेतरी त्याच्यामध्ये ते इतकं जास्तीत जास्त खुलतं ते अजून त्यांचं महत्व अजून वाढतं. अशा प्रकारे आपण हे जाणून घ्यायचा प्रयत्न केला, की जे ऐश्वर्य भगवंतांनी, जे विभूती भगवंतांनी दाखवलेली आहे आणि मग अर्जुन म्हणालेला आहे. अर्जुन हे अध्यायात सुरुवातीलाच म्हणतोय, "मदनुग्रहाय परमं गुह्यमध्यात्मसन्नितं यत्त्वयोक्तं वचस्तेन मोहोऽयं विगतो मम." हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, या परमगुह्य आध्यात्मिक विषयाबद्दल तुम्ही कृपा होऊन होऊन जे उपदेश दिले आहेत ते ऐकून माझा मोह नष्ट झाला आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इथेच भगवद्गीता संपली असती हो 10व्या अध्यायामध्ये. जे अर्जुनाने मान्य केलंय, की माझा मोह आता पूर्णपणे नष्ट झालेला आहे. तुम्ही जे काही ज्ञान दिलेलं आहे परम गुह्य म्हणजे गुह्य ज्ञान, की मी शरीर नाही, तू शरीर नाही, तू आत्मा आहेस. आणि मग जे गुह्यतम ज्ञान, की भगवंत परमात्म्याचा आत्मा हा एक अंश आहे आणि जे राजगुह्य ज्ञान, की भक्तीचा मार्ग आपण जो अत्यंत सुलभ असा भक्तीचा मार्ग, की मग तू द्वेष करत नाहीस, तू भगवंतांचा मत्सर करत नाहीस. हे ज्ञान हे अत्यंत ज्ञानाचा राजा असलेलं ज्ञान मी तुझ्यापर्यंत पोहोचवले, जे 9व्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं. मग इतका तो सुंदर असा भक्तीचा अवीट गोडीचा मार्ग, की जिथे भगवंतांच्या प्रेमामध्ये फक्त मग जे काही पत्रम, पुष्पम, फलम, तोयम फक्त एक पान, फळ, फूल किंवा पळीभर पाणी भगवंतांना प्रेमाने जर अर्पण केलं, तर ते 56 भोग नको आहेत हो भगवंतांना. भगवंत प्रेमाचे भुकेले, भक्तीचे भुकेले आहेत. भगवंत भक्त वत्सल आहेत आणि भगवंतांना ते जसं आपण म्हटलं, की भावाग्रही जनार्दन आहेत भगवंत. ज्या विदुरांच्या पत्नीने भगवंतांना साल जरी खायला दिलं, तरी भगवंतांनी ते आनंदाने स्वीकारलं. ज्या शबरीचं आपण बघतो, त्या प्रभू रामचंद्रांना जेव्हा शबरी मातेनी जंगलामध्ये असताना जी बोरं दिली, तर ती जी काही तिने स्वतः पुष्टी करून, की ती आंबट आहेत का गोड आहे, हे इतकं निर्व्याज प्रेम तिने केलं प्रभूंवर, की प्रभू रामचंद्रांनी तेही अगदी आनंदी होऊन स्वीकारलेलं आहे.
असे असे हे भक्त वत्सल भगवंत आहेत, ज्या भक्तांच्या प्रेमाचे भुकेले आहेत. आणि म्हणूनच अर्जुन सांगतोय, जो भगवंतांचा प्रिय सखा आहे आणि अगदी उत्तम भक्त आहे, तो अर्जुन भगवंतांना म्हणतोय, की माझा मोह पूर्णपणे नष्ट झालेला आहे. मग इथेच गीता संपली असती, पण नाही. भगवंतांना अर्जुनाने काय विनंती केली बघा. हरे कृष्ण. मेधा माताजी आल्यात? मेधा माताजी आज? हो, हो हो. माताजी, मगाशी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे कमला आहे ना, जीवांच्या उत्पत्ती आणि त्याबद्दल मी तुमच्याकडून लयाबद्दल. आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून सविस्तरपणे ऐकले आहे आणि मला तुमच्या अगाध अव्ययी महात्म्याची अनुभूती झाली आहे. हे पुरुषोत्तमा, हे परमेश्वरा, तुम्ही स्वतः वर्णन केल्याप्रमाणे तुमचे मूळ स्वरूप मी जरी माझ्या समोर पाहत असलो तरी या प्रकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झाले आहात हे मी पाहू इच्छितो. हे प्रभू, मी तुमचे विश्वरूप पाहणे शक्य आहे असे जर तुम्हाला वाटत असेल तर तर हे योगेश्वरा, तुम्ही कृपया ते आपले अमर्याद विश्वरूप मला दाखवा. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. आणि म्हणून मग अर्जुन बघा, अप्रोच बघा, प्रत्येक वेळी जसं मी म्हटलं, की दुसऱ्या अध्यायामध्ये कार्पण्य दोषोपहत स्वभावः पृच्छामि त्वां धर्म सम्मूढ चेता यच्छ्रेयस्या निश्चितं ब्रूहि तन्मे शिष्यस्तेऽहं शाधि मां त्वां प्रपन्नम्. भगवंतांना मान्य करतोय अर्जुनाने दुसऱ्या अध्यायातच भगवंतांसमोर पूर्णपणे साष्टांग दंडवत घातलाय, की मला तुम्ही सांगा. मी निश्चितपणे जाणू शकत नाही, मी युद्ध करू का नको? भगवंतांना गुरु मानलेलं आणि तुम्ही मला आता मार्गदर्शन करा आणि तुम्हीच मला आता ज्ञान द्या, की मी हे युद्ध केलं पाहिजे का नाही? कारण मी गोंधळून गेलेलो आहे. त्याचप्रमाणे आता अर्जुनाचा अप्रोच बघा तसाच आहे. मग अर्जुनाने कुठल्याही प्रकारे सुरुवातीला सुद्धा असं म्हटलं नाही, ही वेळ माझ्यावरच का आलीये किंवा ह्याला मीच तोंड अशा प्रकारे कसं देईन? ही सगळी प्रयोजन आहे भगवंतांचं. मग जो नरनारायणापैकी नर आहे, ज्यांनी पशुपशास्त्र जिंकलंय असा भगवंत असा अर्जुन सामान्य नाही. परंतु भगवंतांचं हे प्रयोजन आहे, जे पाडस आहे, मग ज्या अमृत सेवन करणारं जे दूध दोहन केल्यानंतर दुधाचं जे दूध पिणारी त्या गायीचं अमृत सेवन करणारं पहिलं वासरू हे अर्जुन असलं तरी हे उपदेश आपल्यापर्यंत म्हणजे आस्तिक लोकांपर्यंत हे अमृत सेवन करण्याचा हा कुठेतरी संधी मिळालेली आहे आणि कुठेतरी हा अत्यंत सुवर्ण योग आलेला आहे, की भगवंतांनी हा उपदेश अर्जुनामार्फत आपल्यापर्यंत पोहोचवावा. कारण हे भगवद्गीतेचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवावं हे अतिशय गरजेचं होतं आणि म्हणूनच त्याप्रमाणे प्रयोजन करून भगवंतांनी हे ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय आणि म्हणूनच अर्जुनाचा जो काही अप्रोच आत्ताही, की मला पाहणं शक्य आहे का? मग कुठल्याही प्रकारे असा दावा केला नाही हो. कुठेतरी अग्रेसिव्हली नाही सांगितलंय, मी इतकं करतोय. मग जसं की मी 16 माळा करतो आहे, मी 4 रेग्युलेटरी प्रिन्सिपल्स पाळतो आहे, मी दीक्षा घेतलेली आहे, मी असं आहे, तर मी नक्कीच मला ह्याचा अधिकार आहे. मला हे दाखवून मला हे करण्याचा अधिकार. हे कुठल्याही प्रकारे अधिकाराची भाषा नाही. इथे कुठेतरी प्रत्येक वेळी आर्जवता आहे आणि म्हणूनच ती आर्जवता हे गीतेतून ज्ञान तर भगवंतांनी दिलेलं आहे आणि त्याचबरोबर हा उपदेश, त्याचबरोबर हा अप्रोच, हा दृष्टिकोन आपल्याला जाणायचा आहे. की मग मला हे शक्य असेल तर तुम्ही मला हे दाखवू शकता का? कारण भगवंतांना अर्जुन सांगतायत की जीवाच्या उत्पत्ती आणि लयाबद्दल मी तुमच्याकडून पहिल्याच्या 6 अध्यायामध्ये मग कर्मातून भक्ती जी जाणलेली आहे किंवा कशा प्रकारे मग हे सगळं चराचर, संपूर्ण चराचर, ज्या अधिदैव, ज्या 8व्या अध्यायामध्ये की अध्यात्म हा तुझा मूळ स्वभाव आहे आणि कशा प्रकारे 9व्या अध्यायातही मय्या अध्यक्षेण चराचर, की कशा प्रकारे हे सगळं भगवंतांच्या अध्यक्षतेखाली आहे. बीज देणारे पिता हे भगवंत आहेत आणि भगवंतांपासूनच याची उत्पत्ती आहे आणि याचा प्रलय आहे. हे सगळं भगवंतांनी समजावलेलं आहे आणि सर्व महात्म्य वर्णन केलेलं आहे. आणि आता अर्जुन विचारतोय की त्या वर्णन केल्याप्रमाणे जसं तुम्ही सांगितलं की संपूर्ण विश्व, या विश्वामध्ये तुम्ही कशा प्रकारे प्रवेश केलेला आहे आणि म्हणूनच या संपूर्ण प्रकृतीला, भौतिक प्रकृतीची तुम्ही निर्मिती केलेली आहे, आध्यात्मिक आणि भौतिक प्रकृतीची तुम्ही निर्मिती केली आहे. तर या प्राकृत सृष्टीत तुम्ही कसे प्रविष्ट झालायत? मग या प्रकारे मला हे जाणून घेण्याची नक्कीच इच्छा आहे. तर मग अर्जुन कुठेतरी विनंती करतोय की मी हे जाणून घेऊ शकतो का तुमच्याकडून? मग तेव्हा भगवंत अर्जुनाला सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.5
श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता माझा ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णाने अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. 11.7 हे अर्जुना, जे तू काही पाहू इच्छितोस ते आता माझ्या देहामध्ये पहा. तू आता जे काही पाहू इच्छितोस आणि भविष्यात तुला जे काही पाहावयाची इच्छा असेल ते सर्व विश्वरूप प्रकट करू शकते. संपूर्ण चराचर या एकाच ठिकाणी स्थित आहे. 11.8 परंतु तू तुझ्या वर्तमान नेत्रांनी मला पाहू शकणार नाहीस, म्हणून मी तुला दिव्य नेत्र प्रदान करतो. ते माझे योग ऐश्वर्य पहा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून मग भगवंत सांगतायत अर्जुनाला, जो त्यांचा प्रिय सखा आहे, शिष्य आहे, त्याची विनंती कुठेतरी भगवंत निश्चितच मान्य करतायत. कारण जो लाडका भक्त आहे भगवंतांचा, आणि भगवंत हे भक्तवत्सल आहेत, आणि निश्चितच म्हणूनच भगवंत म्हणतायत की आता तू माझं ऐश्वर्य पहा. निश्चितच मी तुला नाना वर्णांनी असं माझी सहस्त्र रूप तू बघू शकतोस. आणि तू काय बघू शकतोस, तर तू वर्तमान स्थितीतलं बघू शकशील, परंतु भविष्यामध्ये सुद्धा तुला जे काही पाहावयाची इच्छा आहे ते या विश्वरूपामध्ये तुला निश्चितच दिसू शकतं, जिथे हे संपूर्ण चराचर एकत्र आहे. अनेक ब्रह्मांड जिथे एकत्र दिसतील तुला, आणि अशा प्रकारे तुझ्या वर्तमान नेत्रांनी मात्र तू हे पाहू शकणार नाहीस. तिची नॉर्मल साईट आहे ती नक्कीच, जसं जसं संजयाला दिव्य दृष्टी दिलेली आहे व्यासमुनींनी, की कुरुक्षेत्रावरचे प्रत्येक क्षण आणि क्षणाचं वर्णन ते आपल्या राजाला करून सांगतायत, धृतराष्ट्र जे जन्मांध आहे. आणि या संजयाने सुद्धा हे विश्वरूप दर्शन बघितलेलं आहे. त्याचप्रमाणे मग अर्जुनाला भगवंतांनी ही दिव्य नेत्र प्रदान केली आहेत, की ज्याने तू माझं हे ऐश्वर्य बघू शकशील. जसं मी आता उल्लेखलं. संजय उवाच एवमुक्त्वा ततो राजन् महायोगेश्वरो हरिः दर्शयामास पदार्थात् परमं रूपमैश्वरम्. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. संजय म्हणाला, हे राजा, या प्रकारे बोलून महायोगेश्वर पुरुषोत्तम भगवंताने अर्जुनाला आपले विश्वरूप दाखविले. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून जो संजय प्रत्येक प्रसंगाचं, प्रत्येक क्षणाचं आपल्या राजाला वर्णन करून सांगतायत, त्या संजयाने भगवंता धृतराष्ट्राला सांगितलं की असं विश्वरूप बघण्याची अर्जुनाने जी विनंती केलेली आहे, त्या विनंतीला मान्य करून भगवंत आपलं विश्वरूप अर्जुनाला दाखवतायत. आणि बघा मग कशा प्रकारे भयासारखी आश्चर्यकारक भय आहे, मग भयावह कुठेतरी आश्चर्य आहे त्या धृतराष्ट्राच्या चेहऱ्यावर. जसं आपण दुसऱ्या अध्यायात बघितलं होतं, कुठेतरी मन इतकं कपटी आहे, कारण मग मामका पांडवाश्चैव, माझे पुत्र आणि पंडूचे पुत्र, हे जिथे कुठेतरी ज्यांनी फरक केला होता आणि अशा प्रकारे संबोधलेलं होतं, कारण त्या भावाच्या पुत्रांना त्यांनी नेहमी पाण्यातच पाहिलं आणि कधीच ते त्यांना त्याप्रमाणे प्रेम देऊ शकले नाहीत. आणि म्हणून त्यांना जेव्हा राज्य परत द्यायची वेळ आली होती, तेव्हा अशी कपट नीती खेळलेली आहे धृतराष्ट्र, आणि त्यांच्या मुलाने दुर्योधनानेही तेच केलेलं आहे. जसं वडील तशा मुलाने अजून पुढे जाऊन कुठेतरी अजून छलकपट करून आपल्या भावंडांना जो त्रास दिलेला आहे, तो सर्व सहन करून कुठेतरी पुकारून मग या युद्धाला सामोरं जायला लागलेलं. आणि म्हणूनच मग जेव्हा संजय असं सांगतायत, तेव्हा भीती मनामध्ये, जसं आपण बघतोय की ज्या विश्वरूपामध्ये राक्षस इकडे तिकडे सैरावैरा पळत होते, कारण बाकी सगळे ब्रह्मा आणि शंकर यांनी कुठेतरी सगळे ध्यान लावून, आणि देवी देवतांचा हा वेगळा होती स्थिती, परंतु राक्षस मात्र भयंकर कुठेतरी त्या सगळ्या गोष्टीला घाबरले होते आणि इकडे तिकडे सैरावैरा पळत होते. अशा या विश्वरूप दर्शनाला आपल्याला बघायचंय. विश्वरूपाचं पूर्णपणे आता भगवंत पूर्णपणे त्याचं वर्णन करतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण सुनैना माताजी. हो हो माताजी, वाचते. हा. 11.10 ते 11. अर्जुनाने या विश्वरूपात असंख्य मुखे, असंख्य नेत्र, असंख्य अद्भुत दृश्ये पाहिली. हे रूप अनेक अलौकिक अलंकाराने विभूषित झालेले आणि अनेक दिव्य शस्त्रांनी सज्ज झालेले होते. या विश्वरूपाने अनेक दिव्य वस्त्रे आणि माळा धारण केल्या होत्या आणि अनेक दिव्य सुगंधी द्रव्यांचा त्यांच्या शरीरात लेप दिला होता. विश्वरूपाच्या बाबतीत सर्वच अद्भुत, तेजस्वी, अनंत आणि सर्वव्यापी होते. 11.12 आकाशामध्ये एकाच वेळी जर हजारो सूर्यांचा उदय झाला तर कदाचित त्यांचे तेज भगवंताच्या विश्वरूपातील तेजाची बरोबरी करू शकेल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा या विश्वरूपामध्ये आपण बघतोय चित्रामध्ये, मग
जे समोर आपल्याला दिसतंय भगवंतांचं विश्वरूप, त्याच्यामध्ये अनेक मुख, अनेक दाढा, मग अनेक जी नेत्र आहेत. अद्भुत असं भगवंतांचं हे रूप आहे, ज्याच्यामध्ये मुख, नेत्र, अद्भुत दृश्य आहेत, की अलौकिक अलंकार आहेत आणि अतिशय, मग हे बघा, जसं मी म्हटलं, अचिंत्य भेदाभेद, याचा मी जो उल्लेख केला होता, भगवंतांच्या आंतरिक शक्ती, ज्या 9व्या अध्यायामध्ये आपण याचा उल्लेख केला होता. भगवंत इथे आपल्याला रथावर आरूढ दिसतायत आणि तेच भगवंत आपलं विश्वरूप दर्शन तिथेच अर्जुनाला दाखवतायत. या भगवंतांच्या आंतरिक शक्तींनी भगवंत हे सहज शक्य करू शकतायत. जे भगवंत ऋषिकेश आहेत, ज्यांचं इंद्रिय, ही एक इंद्रिय सुद्धा इतर कार्य करू शकतात, असे भगवंत. आणि त्यांनी आपलं हे विश्वरूप जे अर्जुनाला दाखवलं, त्याचं वर्णन असं आहे, की अनेक शस्त्र, दिव्य शस्त्रांनी, दिव्य माळा आहेत, तिथे दिव्य सुगंधी द्रव्यांचा लेप दिलेला आहे. विश्वरूपाच्या बाबतीत सगळंच खूप अद्भुत तेजस्वी असं आहे. आणि हे तेजस्वी का आहे? याचं कारण असं आहे, की अनेक सूर्य एकाच वेळेला, जसं 1000 सूर्य एकाच वेळेला जर आकाशात उगवले, तर किती तेज असेल, प्रखर. बघा, एक सूर्याला बघता बघता आपल्या डोळ्यातनं घळाघळा पाणी येतं. असे 1000 सूर्यांचं जे तेज भगवंतांनी सांगितलंय, की कदाचित कदाचित ते तेज भगवंतांच्या विश्वरूपातील प्रखरतेशी कुठेतरी तेजाची बरोबरी करू शकेल. आणि म्हणूनच हे भगवंतांचं जे रूप आहे ना, हे तात्पुरतं रूप भगवंतांनी प्रकट केलेलं आहे. आणि हे रूप जे आहे, हे भगवंतांच्या ब्रह्म या रूपाशी निगडीत आहे. भगवंतांचं जे आपण पहिले सुरुवातीला जेव्हा 2ऱ्या अध्यायात आपण 3 टप्पे बघितले, ब्रह्म, ज्या परब्रह्माचा ब्रह्म, मग ब्रह्म म्हणजे ब्राह्मण. ब्रह्म याचा अर्थ आपण वेगवेगळ्या प्रकारे बघितला. ते ब्रह्म म्हणजे कुठेतरी प्रकाश. भगवंत एक प्रकाश, की जे चैतन्य आहे, ज्या पहिल्या टप्प्यावर आध्यात्मिक मार्गावर कुठेतरी अगदी सुरुवातीला, मग खूप खालची खूप अगदी बिगिनिंग आहे ती, परंतु तिथे कुठेतरी जे चैतन्य म्हणून भगवंतांना बघितलं जातं, त्या चैतन्याचा हे एक रूप आहे आणि त्याचाच हा भाग आहे. विश्वरूप दर्शन हे त्याच्याशीच संलग्न आहे. आणि अशा या विश्वरूपामध्ये आपण अजून काय बघतो आहोत, तर हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. त्यावेळी अर्जुनाने भगवंतांच्या विश्वरूपामध्ये एकाच ठिकाणी स्थित असलेली, परंतु अनंत ग्रहामध्ये विभागलेली ब्रह्मांडाची विस्तृत रूपे पाहिली. हरे कृष्ण. हरे कृष्ण. विश्वरूपामध्येच ते आहे, ते एक कान्हा गेलाय त्याचा. पण भगवंतांच्या या विश्वरूपामध्ये अनंत, मग जी ब्रह्मांड, जसं आपण म्हटलं, की या ब्रह्मांडाची, अनेक ब्रह्मांडांची, जसं भगवंतांच्या श्वासातून अनेक ब्रह्मांड, ज्या ब्रह्मांडांना आपण बघितलं, अवकाशामध्ये ही ब्रह्मांड एकत्र कुठेतरी अवकाशात तरंगतायत आणि हीच ब्रह्मांड भगवंतांमध्ये एकत्र आपल्याला दिसतायत. त्यांची विस्तृत रूप आपल्याला दिसत आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.14. त्यानंतर भ्रमित आणि आश्चर्यचकित होऊन अंगावर रोमांच उभारलेला अर्जुन प्रणाम करण्यासाठी नतमस्तक झाला आणि हात जोडून त्याने भगवंताची प्रार्थना करण्यास प्रारंभ केला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. ते सगळं रूप बघून, भगवंतांचं हे विश्वरूप बघून मग बघण्याची इच्छा खूप होती अर्जुनाला. परंतु ते इतकं सगळं उग्र उग्र प्रकाराने होतं, कारण की कुठेतरी त्याच्यामध्ये रौद्रता होती. कुठेतरी जी ती मुख, ती दाढा, त्या नेत्र, अनेक अलंकार आणि सगळं जे जे काही त्याचं स्वरूप होतं, ते इतकं कुठेतरी आश्चर्यचकित करणारं होतं. आणि म्हणूनच अर्जुन कुठेतरी भ्रमित झालाय आणि आश्चर्याने त्याच्या अंगावर रोमांच उठलेले आहेत आणि तो भगवंतांना प्रणाम करण्यासाठी हात जोडून तिथे त्यांनी प्रारंभ केलेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे भगवान, हे कृष्ण, मी तुमच्या शरीरात एकत्रित झालेल्या सर्व देवतांना आणि इतर विविध जीवांना पाहतो. कमलासनावर बसलेल्या ब्रह्मदेवांना, तसेच भगवान शंकर, सर्व ऋषी आणि अलौकिक सर्पांना मी तुमच्या देहामध्ये पाहतो. हे विश्वेश्वरा, हे विश्वरूप, तुमच्या देहामध्ये मी अमर्यादित आणि सर्वत्र पसरलेल्या असंख्य भुजा, उदरे, मुख आणि नेत्रांना पाहतो आहे. तुमच्यामध्ये मला आदी, मध्य आणि अंत काहीच दिसत नाही. तुमचे रूप अत्यंत तेजापुंज असल्याने ते पाहणे कठीण आहे. हे तेज प्रज्वलित
अग्नी किंवा सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. तरीही अनेक मुकुट, गदा आणि चक्रांनी सुशोभित झालेले हे कांतिमान मी सर्वत्र पाहत आहे. हरे कृष्ण माता. हरे कृष्ण. असं हे अलौकिक रूप बघा, की जिथे भगवंत सांगतायत की मग ब्रह्मा ज्या कमळावर स्थित झालेले ब्रह्मा आपल्याला दिसत आहेत. आधीच्या याच्यामध्ये आपल्याला शिव दिसत आहेत आणि कशा प्रकारे ब्रह्मा आणि शिव या सगळ्यांचा, ज्या ब्रह्मांचा आपल्याला दिसतो आहे, इथे शिव दिसत आहेत, या सगळ्यांचा आपल्याला समावेश भगवंतांमध्ये दिसतोय. आणि म्हणूनच भगवंत म्हणतात या सगळं चराचर, की या सगळं देवी देवतांचा, ब्रह्मदेव तसेच भगवान शंकर, अनेक ऋषी, अलौकिक सर्प, हे सर्व तू अर्जुन म्हणतोय की मी तुमच्या देहामध्ये बघतो आहे आणि मला इथे कुठेच आदी, अंत आणि मध्य दिसत नाहीये. असंख्य भुजा, असंख्य उदर, असंख्य मुख, असंख्य नेत्र मी पाहतोय आणि ही तेजपुंज असं हे रूप तुमचं मी बघतो आहे, की जे अग्नी आणि सूर्याच्या अपरिमित तेजाप्रमाणे सर्वत्र व्यापलेले आहे. आणि असे हे नटलेले, की अनेक गदा, शंख, चक्र अशा या सर्व गोष्टींनी अतिशय सुशोभित केलेलं कांतिमान रूप मी सर्वत्र बघतो आहे. पण किती रौद्रता आहे, कुठेतरी ज्या दाढा आणि ज्या काही मुख आणि बघितलेलं आहे. पुढे जाऊन आपल्याला अजून 1-2 चित्र दिसतील, ज्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलंय, की हे कशा प्रकारे बघा, की कुठेतरी रौद्रता होती. आणि म्हणूनच अर्जुन म्हणतोय भगवंतांना, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.18 तुम्ही परम अक्षय ज्ञेय आहात. या संपूर्ण विश्वाचे परम आश्रयस्थान तुम्ही आहात. तुम्ही अव्ययी आणि पुरातन आहात. तुम्ही शाश्वत धर्माचे पालक पुरुषोत्तम भगवान आहात. हे माझे मत आहे. 11.19 तुम्ही आदी, मध्य आणि अंतरहित आहात. तुमचा महिमा अगाध आहे. तुम्हाला असंख्य बाहू आहेत. चंद्र आणि सूर्य तुमचे नेत्र आहेत. तुमच्या मुखातून बाहेर पडणारा अग्नी संपूर्ण विश्वाला तुमच्या तेजाने तप्त करीत असल्याचे मी पाहत आहे. 11.20 तुम्ही एकट्याने संपूर्ण आकाश, ग्रहलोक आणि त्यांच्यामधील सर्व दिशा व्याप्त केल्या आहेत. हे महात्मन, तुमचे उग्र आणि अतिशय अद्भुत रूप पाहून सर्व ग्रहलोक अतिशय व्यथित झाले आहेत. 11.21 सर्व देवतागण तुम्हाला शरण येऊन तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यांच्यापैकी काही अत्यंत भयभीत झाल्यामुळे हात जोडून तुमची प्रार्थना करीत आहेत. महर्षीगण आणि सिद्धगण स्वस्ती, शांती असे म्हणून वैदिक स्तोत्रांनी गायन करून तुमची स्तुती करत आहेत. 11.22 रुद्रगण, आदित्यगण, वसुगण, साध्यगण, विश्वदेव, अश्विनी कुमार, मरुदगण, पितृगण, गंधर्व, यक्षगण, असुर आणि सिद्ध देवता विस्मित होऊन तुम्हाला पाहत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, सर्वांचा कुठेतरी उल्लेख केलेला आहे. अतिशय अद्भुत असं हे रूप आहे, की जिथे सूर्य आणि चंद्र यांचं तेजही भगवंतांपासून आहे आणि जे काही अग्नी, त्यांच्या मुखातून जो अग्नी बाहेर पडतोय तो संपूर्ण विश्वाला तप्त करत असल्याचे मी बघतोय. सूर्य, चंद्र यांची नेत्र आहेत आणि असे देवतागण तुमच्या मुखामध्ये, तुमच्यामध्ये प्रवेश करीत आहेत. त्यापैकी काही भयभीत झालेले आहेत, तुम्हाला प्रार्थना करतायत आणि काही महर्षीगण, सिद्धगण शांत करण्यासाठी ओम शांती स्वस्ती असा शांती आणि म्हणजे स्वस्ती या शब्दाने, की ज्याचं शांत करण्याचं, आणि कुठेतरी सिद्धगण याचा उल्लेख करून, याला संबोधून वैदिक स्तोत्राने गायन करून तुमची स्तुती करत आहेत. स्वस्ती, शांती असे हे उग्र अतिशय रूप बघून, अतिशय अद्भुत असं रूप बघून ग्रहलोक अतिशय व्यतीत झालेत. कारण ते सगळे भगवंतांच्या चराचर सर्व दिसतंय. अनेक सर्प, अनेक ऋषी, सर्व देवी देवता यांचा सर्व समावेश दिसतोय. कुठेही आदी, मध्य आणि अंत अर्जुनाला दिसत नाहीये. आणि हे सर्व सिद्ध देवता तुम्हाला विस्मित होऊन कुठेतरी आश्चर्याने बघत आहेत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. हे महाभाऊ, देवतांसहित सर्व लोक तुमचे अनेक नेत्र, मुखे, भुजा, जांगा, पाय, उदरे आणि अनेक अक्राळ विक्राळ दाढा असणारे महाकाय रूप पाहून अतिशय व्यथित झाले आहेत. आणि त्यांच्याप्रमाणेच मी सुद्धा व्यथित झालो आहे. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशास भिडलेली तुमची वासलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखून शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण.
असं हे अक्राळ विक्राळ अशा दाढा, मुख, जांघा, पाय, उदर आणि अनेक असं हे सगळं अक्राळ विक्राळ असं भयानक रूप बघून मी सुद्धा जसं देवी देवता म्हणजे देवतांनी बघा कोणी विश्वरूप बघितलंय तर देवतांनी बघितलेलं आहे. संजयाला हे रूप बघायला मिळालेले आहे. प्रत्यक्ष अर्जुनाने तर बघितलंय आणि ह्या सर्वजण कुठेतरी व्यथित झालेले आहेत आणि त्याप्रमाणे मीही व्यथित झालोय. माझं मन कुठेतरी मानसिक संतुलन राखू शकत नाहीये आणि अशा प्रकारे तेजस्वी वर्णांनी कुठेतरी आकाशाला भिडलेली तुमची मुख आणि प्रदीप्त विशाल नेत्र हे सगळं खूप भयावह असं रूप आहे. आणि म्हणूनच जरी अर्जुनाला हे सगळं बघण्याची इच्छा होती, जेव्हा ते त्या स्वरूपात बघितलं गेलं तेव्हा अर्जुनाच्या मनामध्ये प्रचंड भय आणि कुठेतरी भीतीने थरथरतंय त्याचं शरीर. आणि म्हणूनच अर्जुन म्हणतोय, हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. 11.26-27 भीष्म स्वपक्षीय राजांसहित सर्व धृतराष्ट्रपूत भीष्म, द्रोण, कर्ण आणि आमच्या पक्षातील मुख्य योद्धे पण तुमच्या मुखात त्वरित प्रवेश करीत आहेत. काही जण तुमच्या दातामध्ये अडकून त्यांच्या मस्तकांचा चुराडा झाल्याचे मला दिसत आहे. 11.28 ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात त्याप्रमाणेच हे सर्व महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा थोडंसं नमूद करायचं आधी जे राहिलं की ज्याप्रमाणे मग वर्तमानात जे घडतं आहे आणि भविष्यात जे घडणार आहे ते सर्व काही मी तुला या विश्वरूपात दाखवणार आहे हे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं. मग जसं मी पहिल्यांदाच उल्लेख केला होता की अर्जुनाने सगळं मान्य केलेलं आहे, मग इथेच भगवद्गीता कुठेतरी थांबली असती, परंतु हा उपदेश आपल्यापर्यंत पोहोचावा आणि हे विश्वरूप दर्शन का अर्जुनाला विचारावंसं वाटतंय. मग अर्जुनाच्या मनात तर काहीच शंका नाहीये. अर्जुनाच्या मनामध्ये कुठलीच शंका नाहीये भगवंतांबद्दल. त्यांनी तर परमतत्व पुरुषोत्तम म्हणून भगवंतांचा स्वीकार केलेला आहे. मग हे सगळं का विनंती केली. तर हे सामान्य माणसासाठी की उद्या उठून कोणी भौतिक जगतापैकी आणि पुढे जाऊन जर कोणी स्वतःला दैवी असल्याचं आणि कुठेतरी दैवी रूप असल्याचं जर कोणी क्लेम केलं, कोणी जर सांगितलं, तर मग दाखवा तुमचं विश्वरूप दर्शन दाखवा, जे फक्त भगवंतांनी, फक्त कृष्णांनी महाभारतामध्ये युद्धाच्या वेळेला कुरुक्षेत्रावर अर्जुनाला दाखवलेलं आहे. असं हे दुर्मिळ असं रूप पुढे जाऊन भगवंत सांगतायत, हे रूप ना परत कोणी बघू शकणार आहे. मग असं जे हे विश्वरूप आहे, हे तुम्हाला कोणाला सांगता येईल का हो चॅटमध्ये? किंवा जर तुम्ही अनम्यूट आहात ऑलरेडी, की मग तुम्ही बघितलंय कोणी हे विश्वरूप अशाच प्रकारे पण थोड्याशा संक्षिप्त स्वरूपामध्ये भगवंतांनी अजून कोणाला दाखवलं होतं याच्या आधी? थोडासा संवाद. मी खूप कमी संवाद साधते ऍक्च्युली. मी खूप कमी कारण तेवढा वेळ नसला की मग मी खूप त्याच्यामध्ये संवादामध्ये नाही. पण खरं म्हणजे मला संवाद साधायचा आहे तुमच्याशी आणि म्हणूनच विचारायचंय की मग कुणाला दाखवलेलं भगवंतांनी हे विश्वरूप याच्या आधी? काही सांगता येतंय चॅटमध्ये? येस, यशोदा मातेला, पांडुरंग प्रभूजी. अगदी बरोबर. आणि दुर्योधनाला वसुधा माताजी. अगदी बरोबर वसुधा माताजी. हरे कृष्ण. खूप छान. खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद दोघांनाही. प्रभूजी आणि माताजी दोघांनाही धन्यवाद. तर हे विश्वरूप यशोदा मातेला, मग जेव्हा भगवंत लहान बालपणी खेळत असताना तोंडात माती घालतात म्हणून त्यांचे मित्र सांगत येतात सवंगडी यशोदा मैयाला आणि मैयेला सांगतात, मैया यांनी तोंडामध्ये माती घातलीये. तेव्हा मैया त्याला रागवण्यासाठी म्हणून त्यांच्या जवळ जाते आणि मग सांगते, उघड तोंड, उघड तोंड, काय खाल्लंयस तू तोंडामध्ये? आणि जेव्हा मग भगवंत तोंड उघडतात तेव्हा त्यांना यशोदा मातेला त्यांच्या तोंडामध्ये पूर्ण ब्रह्मांड दिसलेलं आहे. मग सर्व देवी देवता आणि जे काही त्यांना दर्शन झालेलं आहे, मग खूप मोठ्या प्रमाणावर नाही, परंतु जे काही त्यांनी त्यांच्या छोट्या बालकाच्या रूपामध्ये असताना दर्शन दिलेलं आहे, ते बघून यशोदा मैया मूर्छित झालेली आहे. कारण ते तेज पण मैया बघू शकलेली नाहीये. आणि हेच विश्वरूप
दुर्योधनाने जेव्हा शांतीदूत म्हणून बनून गेलेले भगवंत दुर्योधनाकडे, तेव्हा विनाशकाले विपरीत असलेला मूर्ख बुद्धी असलेला, की जो ज्याने बुद्धीचा त्याचा नाशच झालाय म्हणायचं, की अशी विपरीत बुद्धी असलेला भगवंतांना तर जाणूच शकला नाही. ज्याने भगवंतांना कुठेतरी साखळदंड आणि सगळं वाहून कुठेतरी त्यांना बंदिस्त करण्याचा प्रयत्न केला. त्या भगवंताने खूप प्रयत्न केला, की त्याला संक्षिप्त त्याला छोट्या स्वरूपामध्ये, परंतु ते जाणू शकला नाही. भगवंतांचं ते विश्वरूप त्यांनी जे दाखवलं ते दुर्योधन जाणू शकला नाही. कारण तितकी त्याची बुद्धीच नव्हती, तितकी त्याची पात्रताच नव्हती. आणि म्हणूनच असंच विश्वरूप हे स सर्वात मोठ्या प्रमाणावर असं हे जे दुर्मिळ असं विश्वरूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवलंय. भगवंत अर्जुनाला सांगतायत, की ना हे पुढे कोणीही भौतिक जगतामध्ये किंवा पुढच्या काळामध्ये कोणी कितीही तप केलं तरी असं हे रूप कुणालाही पुन्हा दिसू शकणार नाही. असं दुर्मिळ रूप तुला दिसतं आहे. आणि म्हणून भगवंत म्हणतायत, की म्हणून ज्या सामान्यांसाठी अर्जुनाने ज्या सामान्यांसाठी, की हे कळावं ज्या लोकांना, आणि जसं अर्जुनाचं मनोबल भगवंत वाढवतायत, ते मनोबल वाढवतानाच अर्जुनाला भगवंतांनी जे सांगितलं, की वर्तमान काळातलं तो तुला दिसेलच, परंतु भविष्यामध्ये जे घडणार आहे, मग भविष्यामध्ये काय कर, या अधर्माचा पराजय होऊन धर्माचंच हे युद्ध जिंकणार आहे, धर्मयुद्ध जिंकणार आहे. आणि म्हणूनच हे युद्ध कसं जिंकणार, तेव्हा कौरवांसहित, मग पांडव सोडून कौरवांसहित सर्वांचा नाश होणार आहे. आणि तोच नाश बघ आपल्याला दिसतोय, जे सर्वजण मृत पावलेले आहेत. तू फक्त एक निमित्त बनणार आहेस. सर्वजण भगवंतांच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहे. कोणीतरी दातामध्ये अडकून मस्तकांचा चुराडा होत आहे. असे सर्वजण ठार मारले जात आहेत. आणि ज्याप्रमाणे नद्यांचे अनेक प्रवाह समुद्रात प्रवेश करतात, तसे अनेक महायोद्धे सुद्धा, म्हणजे पांडवांच्या पक्षातले सुद्धा अनेक महायोद्धे याच्यामध्ये बळी पडतोय त्यांचा. आणि म्हणूनच ते सुद्धा महान योद्धे प्रज्वलित होऊन तुमच्या मुखामध्ये प्रवेश करीत आहेत. आणि इथेच भगवंत सांगतायत, मग मग हे सगळं भगवंत सांगतायत, तेव्हा तुम्ही कोण आहात, की हे सगळं तुमच्यामध्ये या सगळ्याचा कुठेतरी जो समावेश दिसतोय, कोण आहात भगवंत तुम्ही? तेव्हा भगवंत सांगतायत, श्री भगवान वाच, कालोऽस्मि लोकक्षयकृत प्रवृद्धो लोकान् समाहर्तुमिह प्रवृत्तः कृतेऽपि त्वां न भविष्यन्ति सर्वे एव स्थिताः प्रत्यनीकेषु योधाः. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माता. श्री भगवान म्हणाले, जगतांचा विनाश करणारा काळ मी आहे आणि सर्व लोकांचे संहार करण्यासाठी मी या ठिकाणी आलो आहे. तुझ्या व्यतिरिक्त, पांडवांव्यतिरिक्त दोन्ही सैन्यातील योद्ध्याचा विनाश होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जसं आपण बी आर चोप्रांचं महाभारत बघितलंय, महाभारताच्या त्या ग्रंथाचाच भगवद्गीता हे सुंदर काव्य भाग आहे. आणि ज्या महाभारताला आपण बघितलं होतं, की मैं काल हूं, ज्या बी आर चोप्रांचं महाभारत आपण बघितलेलं, त्याच्यामध्ये जे काळ हूं, मग ते काळ ज्या 3ऱ्या स्कंदामध्ये भागवताच्या काळावरती खूप मोठं विवेचन केलेलं आहे, विश्लेषण केलेलं आहे. आणि म्हणून भगवंत सांगतात, या जगताचा विनाश करणारा काळ हा भगवंतांच्या सुदर्शन चक्रामध्ये आहे. आणि हा काळ भगवंत बनून आलेली आहे. मग हा काळ पांडवांसाठी थांबलाय. कारण ज्यांनी भगवंतांना आधीच जाणलंय, पण कुणासाठी काळ आहे, ज्यांनी भगवंताला जाणलेलं नाही. आणि अशा सर्व लोकांचा विनाश करणारा हा काळ, म्हणजे काळ भगवंत बनवून आलेले आहेत. या सर्व लोकांचा, पांडवांव्यतिरिक्त सगळ्यांचा याच्यामध्ये संहार होणार आहे. दोन्हीही सैन्यातील योद्ध्यांचा याच्यामध्ये विनाश होणार आहे. हे भगवंत एक काळ बनवून सांगतायत. मग हा काळ मोबाईल मधला वेळ नाही, किंवा त्या भिंतीवरच्या घड्याळावरची वेळ नाही. प्रत्यक्ष सुदर्शन चक्रामधला काळ. आपण म्हणतो बऱ्याचदा, काळ आला पण वेळ आली नाही, किंवा कशा प्रकारे काळाचा उल्लेख केला जातो. मग हा काळ कशा प्रकारे भगवंत काळ बनून आलेले आहेत. या योद्ध्यांचा जे विनाश, ज्यांचा विनाश होणार आहे, ज्या युद्धामध्ये ज्यांचा विनाश होणार आहे, मग पांडवांच्या पक्षातील सुद्धा अनेक योद्ध्यांचा याच्यामध्ये, मग पांडवांव्यतिरिक्त कोणीच या युद्धामध्ये अजून जिवंत राहणार नाही. सर्वांचा याच्यामध्ये विनाश होणार आहे. आणि मग भगवंत सांगतायत अर्जुनाला, तस्मात् त्वमुत्तिष्ठ यशो लभस्व जित्वा शत्रून् भनक्ष्व राज्यं समृद्धम् मय्यैवैते निहताः पूर्वमेव
निमित्त मात्रम भव सव्यसाचिन. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. म्हणून उठ, युद्धास तयार हो आणि यश प्राप्ती कर. शत्रूवर विजय मिळव आणि समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार त्यांचा पूर्वीच मृत्यू झाला आहे आणि हे सत्य. हे सव्यसाची. सव्यसाची युद्धामध्ये तू केवळ निमित्त मात्र होऊ शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सव्यसाची म्हटलंय भगवंतांनी अर्जुनाला. सव्यसाची म्हणजे जो उत्तम धनुर्धर आहे. आणि म्हणूनच जे भगवंतांनी जे 3ऱ्या अध्यायापासून अर्जुनाला सांगितलंय, उठ. 2ऱ्याही अध्यायात भगवंतांनी सांगितलंय, एक क्षत्रिय आहेस, उठ आणि दृढ निश्चयाने युद्ध कर. आणि म्हणून भगवंतांनी इथे अर्जुनाचं मनोबल वाढवलेलं आहे, की सगळ्यांचा विनाश झालेला आहे, पण तू एक फक्त निमित्त आहेस. ज्या एका सर्जनच्या हातामधलं इन्स्ट्रुमेंट हे एक फक्त निमित्त असतं. ऑपरेशन करणारा हा सर्जन असतो, परंतु ते इन्स्ट्रुमेंट आहे ते फक्त एक हातात धरलेलं निमित्त. त्याप्रमाणे भगवंतांच्या हातातील निमित्त, भगवंतांच्या हातातील साधन बनलेलं आहे अर्जुन. आणि म्हणूनच भगवंत सांगतायत, की तू काळजी करू नकोस, यशप्राप्ती कर, शत्रूवर विजय मिळव, समृद्ध राज्याचा उपभोग घे. माझ्या योजनेनुसार या सर्वांचा मृत्यू झालेला आहे. हे युद्ध धर्मानीच जिंकलेलं आहे. आणि म्हणून हे सव्यसाची, हे धनुर्धरा, उठ आणि या युद्धामध्ये निमित्त मात्र होऊ शकतोस, की तू तुझं फक्त ते शस्त्र उचलून तुला फक्त त्यांच्याशी युद्ध करून त्यांना ठार करायचंय. पण त्यांना मी आधीच ठार मारलेला आहे. जसा याचा उल्लेख भगवंतांनी इथे ज्या व्यक्तींचा उल्लेख केलेला आहे. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. द्रोण, भीष्म, कर्ण आणि इतर महान योद्ध्यांना मी पूर्वीच मारलेले आहे. म्हणून तू त्यांचा वध कर आणि व्यथित होऊ नकोस. केवळ युद्ध कर. यामुळे युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणूनच या सर्वांना मी आधीच मारलेले आहे. द्रोण, भीष्म, पितामह जे वाटतायत, कर्ण, जे शत्रू पक्षातील आहे, सर्व महान योद्धे आहे, या सगळ्यांना मी पूर्वीच मारलेलं आहे. तू त्यांचा वध कर, व्यथित होऊ नकोस. फक्त युद्ध कर आणि युद्धामध्ये तू शत्रूवर विजय प्राप्त करशील. हरे कृष्ण माताजी. हे हरे सर्व कृष्ण. ऐकून संजय धृतराष्ट्राला काय सांगतात बघा. 11.35. संजय धृतराष्ट्राला म्हणाला, हे राजन, भगवंताकडून हे वचन ऐकून थरथर कापणाऱ्या अर्जुनाने हात जोडून पुन्हा पुन्हा नमस्कार केला. अत्यंत भयभीत झालेला अर्जुन सद्गतीत स्वरात भगवान श्रीकृष्णांना असे म्हणाला. 11.36. अर्जुन म्हणाला, हे ऋषिकेश, तुमच्या नामश्रवणाने संपूर्ण जगत हर्षोल्लासित होते आणि सर्व लोक तुमच्यावर अनुरक्त होतात. सिद्ध पुरुष जरी तुम्हाला नमस्कार करीत असले तरी राक्षस भयभीत होऊन इतरस्ता पळत आहेत. हे सर्व योग्यच घडत आहे. 11.37. हे महात्मन, ब्रह्मदेवापेक्षाही श्रेष्ठ असे आदी सृष्टी करते तुम्ही आहात, तर मग त्यांनी तुम्हाला का बरे आदरपूर्वक नमस्कार करू नये? हे अनंता, हे देवादिदेव, हे जगन्निवासा, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी सर्व कारणांचे कारण आहात. 11.38. तुम्हीच आदिपुरुष, भगवान, पुरातन या व्यक्त प्राकृतिक जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात. तुम्ही सर्वज्ञ आहात आणि जे जे ज्ञेय आहे ते सर्व तुम्हीच आहात. तुम्ही त्रिगुणातीत असे परमपूज्य आश्रयस्थान आहात. हे अनंत रूपा, तुम्ही ही सारी भौतिक सृष्टी व्यापली आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्या संजयाने धृतराष्ट्राला सांगितलं. मग बघा, अनेक राक्षस जसे भयभीत होऊन पळत आहेत, कारण अनेक सिद्ध पुरुष नमस्कार करतायत, पण अनेक राक्षस भयभीत होऊन पळतायत. त्यापैकीच या राक्षसी, मग धृतराष्ट्राचं मन काय हो, कपटी राक्षसीच कुठेतरी, म्हणून अत्यंत भयभीत झालेला, की कुठेतरी धृतराष्ट्र हे सगळं ऐकून त्याच्याही आपल्या मनात, त्याच्याही चेहऱ्यावरती बघा, आपल्याला जेव्हा संजयाने सांगितलं हे, तेव्हा आपल्याला त्याच्या चेहऱ्यावरही जे काही भाव दिसले, तेव्हा बघा किती भयावह भाव आहेत त्याच्या चेहऱ्यावर. आणि म्हणूनच कुठेतरी इतस्ततः जे जे पडत आहेत, त्याचप्रमाणे अर्जुन भगवंतांना सांगतो आहे, की मग तुमच्या नामश्रवणाने, मग ज्यांनी जे हर्षोल्लसित होत आहेत आणि जे तुम्ही आधी देवादिदेव आहात, की ज्यांनी सृष्टी करते, मग पहिले निर्माते हे भगवंत आहेत, नंतर ब्रह्मांनी सृष्टी निर्माण केलेली आहे, मग त्यांनी का तुम्हाला नमस्कार करू नये, तुमच्यावर अनुरक्त का होऊ नये, आणि कशा प्रकारे हे जगत सगळं हर्षोल्लासित झालंय तुमच्या नामश्रवणाने, आणि तुम्हाला का बरे हे आदरपूर्वक त्यांनी नमस्कार, देवादिदेव जगन्निवासा, या भौतिक सृष्टीच्या पलीकडे असणारे तुम्ही परम अविनाशी कारणांचे कारण, परम कारण आहात.
आणि म्हणून ब्रह्मा आणि शिवांनी सुद्धा भगवंतांची स्तुती केली, आधी आपण जाणलेले आहे. असे तुम्ही आदिपुरुष भगवान पुरातन या व्यक्त प्राकृत जगताचे एकमेव आश्रयस्थान आहात, जे आधीच्या अध्यायांमध्येही आपण उल्लेख ऐकलाय, की ज्याने सगळी भौतिक सृष्टी व्यापलेली आहे, ज्याची निर्मिती भगवंतांपासूनच झालेली आहे. आणि हे अर्जुन पुन्हा पुन्हा वर्णन करून भगवंतांच्या विश्वरूप दर्शन बघून पण कुठेतरी त्याचं मन कसं व्यथित झालेलं आहे, म्हणून पुढे जाऊन अर्जुन भगवंतांना सांगताय. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. मी तुम्हाला तुमचा महिमा न जाणता माझा मित्र मानून, हे कृष्ण, हे हे यादवा, हे मित्र असे अनादराने संबोधले आहे. प्रेमाने किंवा प्रमादाने मी जे काही केले असेल त्याबद्दल मला क्षमा करा. विश्रांतीच्या वेळी, चेष्टा करताना, एकाच शय्येवर शयन करताना किंवा एकत्र भोजन करताना अथवा बसताना आणि कधी कधी एकांतवासात तर कधी अनेक मित्रांसमोर मी तुमचा अपमान केला आहे. हे अच्युता, माझ्या त्या सर्व अपराधाबद्दल क्षमा करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि मग अर्जुनाला कुठेतरी उपरती झाली आणि अर्जुनाला जाणवलं की जे परमतत्व, जे पुरुषोत्तम भगवंत आहेत, मग जेव्हा या सगळ्या एक मिनिट. तेव्हा सगळ्या विभूती भगवंतांनी दाखवलेल्या आहेत अर्जुनाला, तेव्हाच अर्जुनाने मान्य केलेलं आहे, भगवंतांचा स्वीकार केलाय. आणि म्हणूनच आता कुठेतरी अर्जुनाला जाणवतंय की जेव्हा आपण भगवंतांची प्रिय सखा आहे, म्हणजे प्रिय पण सखा असताना आपण इतकं इतकं परमतत्व पुरुषोत्तम असणाऱ्या भगवंतांची आपण कसं आचरण केलेलं आहे. मी न अजाणता मग मित्र बनवून कृष्णा हे यादवा असं मी कुठेतरी संबोधलं आहे. आणि मला खरोखर तुम्ही क्षमा करा, कारण मी भोजनाच्या वेळी किंवा एकांतवासात किंवा सर्व सगळ्यांसोबत सुद्धा मित्रांसमक्ष कधी कधी तुमचा अपमान केला असेल. एका शय्येवर शयन करताना, भोजन करताना किंवा एकत्रित असताना माझ्याकडून अपरोक्षपणे, माझ्याकडून अनारूपपणे कधीतरी अपमान झाला असेल तुमचा, किंवा त्याबद्दल कधी मी प्रेमादाने मी जर काही केलं असेल त्याबद्दल मला तुम्ही क्षमा करा. कारण त्याला आता कुठेतरी आठवतंय आपलं जे काही आचरण आपण अर्जुनाला सखा समजून, अर्जुनाने जे भगवंतांना सखा समजून त्यांच्याशी जे वागणूक केलेली आहे ती अर्जुनाला कुठेतरी आठवती. आणि जर माझ्याकडून काही अपराध झाला असेल किंवा माझ्या वागण्यातून काही चूक झाली असेल तर मला क्षमा करा, त्या अपराधाबद्दल मला क्षमा करा, हे अर्जुन भगवंतांना सांगता आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.45. पूर्वी मी कधी न पाहिलेले विश्वरूप पाहिल्यानंतर आनंदित झालो आहे, परंतु त्याचबरोबर भयाने माझे मन व्याकुळ झाले आहे. म्हणून हे देवादिदेव, हे जगन्निवासा, कृपया माझ्यावर प्रसन्न व्हा आणि तुमचे पुरुषोत्तम भगवान रूप प्रकट करा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मग खूप उत्कंठा तर होती अर्जुनाच्या मनामध्ये, कारण ते विश्वरूप दर्शन, की ज्या प्रकारे तुम्ही या भौतिक जगतामध्ये प्रवेश केलाय, मग मला ते बघायचंय की कसं चराचर, आणि जे काही भगवंतांनी ज्याचा अधिदैव म्हणून उल्लेख केला होता, मग ते सर्व बघण्याची अर्जुनाला अगदी मनापासून इच्छा होती. परंतु हे सगळं जेव्हा त्याचं स्वरूप बघितलं, ते भयाने कुठेतरी त्याचं मन व्याकुळ झालेलं आहे. आनंदित तर झालाय पण कुठेतरी मन व्याकुळ झालंय. पहिल्या अध्यायामध्ये अर्जुन विषण्ण झालाय, उदास झालाय. बघा त्याच्या भावना बघा, फिलिंग्स कसे आहेत आधीचे, तर आधी कुठेतरी विषण्ण मन, निराश झालंय. पण इथे कुठेतरी मन भयाने व्याकुळ झालंय, कारण ते जे स्वरूप बघून, उग्र स्वरूप बघून ते जास्त बघू शकत नाहीये अर्जुन. आणि म्हणून देवादिदेव जगन्निवासांना भगवान अर्जुन विनंती करतोय की कृपया तुम्ही माझ्यावर प्रसन्न होऊन मला तुमचं पुरुषोत्तम भगवान हे रूप दाखवा. आणि म्हणून जे परमात्मा, पहिले परमात्मा स्वरूपामध्ये भगवंत येतात, आणि म्हणून भगवंत अर्जुनाला सांगतायत. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, मी तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या अंतरंग शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच हे परमश्रेष्ठ विश्वरूप तुला दाखविले. तुझ्या वाचून पूर्वी कोणीच हे अनंत तेजोमय आणि आद्य रूप पाहिलेले नाही. हे कुरुप्रवीर, तुझ्यापूर्वी माझे हे विश्वरूप कोणीही पाहिले नव्हते. कारण वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने किंवा उग्र तप करण्याने मला विराट रूपात या भौतिक जगतामध्ये पाहणे शक्य नाही.
माझे हे भयंकर रूप पाहून तू व्यथित आणि भ्रमित झाला आहेस. आता हे रूप मी समाप्त करतो. हे मदभक्ता मदभक्ता, सर्व क्लेशातून मुक्त हो. तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते रूप तू आता शांत चित्ताने पाहू शकतोस. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आणि म्हणून भगवंत म्हणतात तुझ्यावर प्रसन्न होऊन माझ्या आंतरिक शक्तीद्वारे, अंतरंग शक्तीद्वारे या प्राकृत जगतातच म्हणजे तिथेच भगवंतांनी हे विश्वरूप भगवंतांनी अर्जुनाला दाखवलंय. आणि म्हणूनच हे तुलाच हे कोणीही पाहिलेलं नव्हतं असं हे दुर्मिळ रूप. आणि वेदाध्ययनाने, यज्ञाने, दानाने, पुण्यकर्माने पुढेही कोणी हे दुर्मिळ रूप भौतिक जगतामध्ये कुणालाही हे दुर्मिळ रूप पाहणे शक्य नाहीये. आणि आता तू म्हणतोयस की तुला हे रूप बघून तू व्यथित झालायस, कुठेतरी भयावह झालायस, तर निश्चितच मी हे रूप माझं समाप्त करतो. आणि हे मदभक्ता की माझ्या प्रिय भक्ता, या सर्व क्लेशातून तू मुक्त हो. कारण जो भगवंतांचा प्रिय भक्त असा अर्जुन, की तू या सगळ्या क्लेशातून मुक्त हो. आणि तुला जे रूप पाहण्याची इच्छा आहे ते तू आता शांत चित्ताने बघू शकतोस. आणि म्हणूनच तिथेच भगवंतांनी आपलं परमात्मा हे रूप, जे 4 भुजाद्वारी शंख, चक्र, गदा, कमळ जे हातामध्ये आहे, आणि त्यानंतर मग ज्या भगवान रूपाशी अर्जुन निगडित आहे, की भगवंत अर्जुनाबरोबर ज्या मनुष्य रूपामध्ये आहेत आणि त्या मनुष्य रूपावरच अर्जुनाने भक्ती केलेली आहे. आणि असं हे रूप अर्जुनाला भगवंत दाखवतायत. आणि हे बघून संजय धृतराष्ट्रांना काय म्हणतोय बघा. हरे कृष्ण. हरे कृष्ण. 11.50 संजय धृतराष्ट्राला म्हणाला, भगवान श्रीकृष्णाने याप्रमाणे बोलून अर्जुनाला आपले मूळ चतुर्भुज रूप आणि शेवटी द्विभुज रूप प्रकट केले आणि भयभीत अर्जुनाला धीर दिला. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अशा प्रकारे त्या भयभीत अर्जुनाला कुठेतरी धीर दिलेला आहे. आपल्याला चित्रात दिसतच आहे की कशा प्रकारे मग परमात्मा रूप आणि भगवान असं सुंदर जे मनमोहक भगवंतांचं रूप आहे. कारण मग म्हणूनच विश्वरूपावर पुढे जाऊन बऱ्याच अध्यायांमध्ये याचा नंतरही उल्लेख येईल. पण विश्वरूप दर्शन म्हणजे विश्वरूप हे भगवंतांनी तात्पुरतं प्रकट केलेलं रूप होतं. आणि ते रौद्र प्रकारे, कारण कुठेतरी त्याच्यामध्ये उग्रपणा होता, कुठेतरी रौद्रता होती. परंतु भगवंतांचं हे जे माधुर्य रसाने नटलेलं आणि भगवंतांचं हे जे मनमोहक श्यामसुंदर रूप आहे, त्या रूपावरच अर्जुनाने भक्ती केलेली आहे. आणि म्हणूनच इथेच कुठेतरी या भगवान रूपाशीच हा संबंध प्रस्थापित केला जातो. आणि त्याच रूपाला भगवंतांनी अर्जुनासमोर प्रकट झालेले आहेत त्या रूपामध्ये. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना मूळ रूपात पाहिले तेव्हा तो म्हणाला, हे जनार्दन, हे अति सुंदर मनुष्य रूप पाहून मी आता शांत चित्त झालो आहे आणि मी आपल्या पूर्वस्थितीत आलो आहे. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, आता तू माझे जे रूप पाहत आहेस त्याचे दर्शन होणे अतिशय दुष्कर आहे. देवता सुद्धा हे मधुर रूप पाहण्याची संधी प्राप्त करण्याच्या नित्य प्रयत्नात असतात. हे अर्जुना, मी जसा तुझ्या समोर उभा आहे तसे मला केवळ अनन्य भक्तियोगानेच जाणणे शक्य आहे आणि या प्रकारे मला साक्षात पाहता येते. केवळ याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वात प्रवेश करू शकतोस. हरे कृष्ण मदर. हरे कृष्ण. आणि म्हणून मग अर्जुनाने जेव्हा श्रीकृष्णांना या मूळ रूपात बघितलं, ज्या भगवान रूपामध्ये, मनुष्य रूपात, तेव्हा अर्जुन म्हणतोय की आता मी शांत चित्त झालेलो आहे आणि मी माझ्या पूर्वस्थितीत आलो. कारण कुठेतरी भयाने व्याकुळ झालेला अर्जुन, त्याला काही मनामध्ये त्याच्या खूप गोंधळ झालेला आणि ते रूप बघून मनामध्ये जो पहिल्या अध्यायातला होता तो असमंजसपणा, पण इथे कुठेतरी व्याकुळता मनामध्ये, कारण भय त्याला कुठेतरी त्या विश्वरूप बघून, ते उग्रता बघून ते बघू शकला नाही. त्याचं मन कुठेतरी खूप व्याकुळ भरून आलं होतं मन अर्जुनाचं खूप. आणि म्हणूनच तेव्हा तो म्हणाला की आता हे तुमचं मन माधुर्य रसाने आणि म्हणूनच तुमचं हे सुंदर मनुष्य रूप बघून माझं मन शांत झालेलं आहे आणि मी माझ्या पूर्वस्थितीत आलेलो आहे. आणि मग भगवंत सांगतायत की हे जे मधुर रूप जो बघतोय अतिशय सुंदर असे अतिशय दुष्कर आहे हे रूप सुद्धा. कारण देवता सुद्धा मग ज्या देवकी मातेच्या दालनामध्ये आपण अनेक देवतांना बघतो आहोत की अनेक देवता त्या चित्रामध्ये आपल्याला दिसत आहेत. कारण ते कुठेतरी भगवंतांचं ते बालरूप म्हणून भगवंतांचं मनुष्य रूप बघायला सुद्धा खूप
खूप कुठेतरी त्यांना अतिशय व्याकुळ झालेले आहेत. बघण्यासाठी ते अधीर झालेले आहेत सर्व देवी देवता सुद्धा आणि म्हणूनच ते रूप बघण्याची संधी पाहण्याच्या त्या नित्य प्रयत्नात असतात. असं हे श्यामसुंदर भगवंतांचं रूप आहे. ते सुद्धा खूप दुष्कर असं रूप आहे. आणि म्हणूनच मी जसा तुझ्या समोर उभा आहे, हे फक्त एक अनन्य भक्त, मग जो अनन्य भक्तीमध्ये पूर्णपणे विलीन आहे. जसं आपण आधीच्या अध्यायांमध्ये मग हा सगळा भक्ती योगाचाच टप्पा आपण गाठतोय आणि उद्याचा हा भक्ती मार्गाचा शेवटचा टप्पा असणार आहे, जिथे आपण प्रत्यक्ष भक्तीच्या सेवा, मग या भक्तीमध्ये म्हणजे कुठली, कशा प्रकारे भक्ती करू शकतोस आणि तू माझ्या रहस्यमय तत्वामध्ये फक्त याच मार्गाने, मग काय आहे ही भक्ती, कशा प्रकारे करता येते, हे अजून विश्लेषण आपण उद्याच्या अध्यायात बघणार आहोत. आणि एक अनन्य भक्ती योगानेच हे तुम्हाला बघू शकतोस. एक एक भक्तच, एक जो भगवंतांमध्ये अनन्य भक्तीमध्ये विलीन झालेला आहे, असा भक्तच भगवंतांना या भगवान रूपामध्ये बघू शकतो. भक्त्या त्वनन्यया शक्य अहमेवं विधूर्जुन ज्ञातुं द्रष्टुं च तत्त्वेन प्रवेष्टुं च परन्तप. आणि तेच आधीच आता वाचायला ऍक्च्युली सेम आहे ते मॅटर, की जे अनन्य भक्तीनेच साधलं जाऊ शकतं. फक्त श्लोक नव्हता त्याच्यामध्ये आणि त्याचा अर्थ हा तोच, की फक्त अनन्य भक्ती योगानेच मला जाणणं शक्य आहे आणि याच मार्गाने तू माझ्या रहस्यमय तत्वामध्ये प्रवेश करू शकतोस. मत्कर्म कृत परत मत्कर्म कृन्मत् परत परमो मद्भक्तः संगवर्जितः निवेरः सर्वभूतेशयः समामेति पांडव. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, तो माझ्या पित्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संघातून मग कुठेतरी निष्काम कर्माकडे जो वळलेला आहे, जो अकर्माकडे वळलेला आहे, जो भगवंतांना आपलं कर्म अर्पण करतो आहे, जो विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न झालेला आहे. मग आधीच्याही आपण ज्या 7व्या अध्यायापासून बघितलं, भगवंतांना कशा प्रकारे शरण गेलं जातं आणि कशा प्रकारे मग मृत्यू समयी सुद्धा भगवंतांचं स्मरण करून फक्त एक त्या भक्ती मार्गातून, मग ज्या पापाने जरी अनेक पापकर्म केलेली असली तरीही त्याच्यातून कुठेतरी मुक्ती मिळू शकते. कधी, जेव्हा भगवंतांच्या भक्तीमध्ये, ज्या जगाई मदाईचं आपण उदाहरण घेतलं, ज्या मृगारींचं आपण उदाहरण घेतलं आणि ज्या अजामिलांचं आपण 8व्या अध्यायात बघितलं, की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करून कुठेतरी जसा एक संधी मिळते आधी अजामिलाला, की पृथ्वीवरती जन्म घेण्याची आणि मग त्याला मोक्षाची प्राप्ती होते. अशा प्रकारे ज्या 7व्या, 8व्या, 9व्या तर प्रत्यक्ष भक्तीने नटलेला असा अध्याय आहे, की ज्याच्यामध्ये भगवंत अत्यंत सुलभ आणि अत्यंत जी सुखकारक आचरणास असं भक्ती योगाचं आपल्याला ज्ञान देत आहेत. आणि म्हणूनच अशा माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये जो संलग्न होतो, जो माझ्या प्रित्यर्थ मन्मना भव मद्भक्तो मद्याजिह्वा नमस्कुरु, की जे मन आणि बुद्धी भगवंतांवर एकत्र कुठेतरी कॉन्सन्ट्रेट, कुठेतरी पूर्णपणे केंद्रित करण्याचा प्रयत्न करतोय, जो माझ्या प्रित्यर्थ कर्म करतो, आपल्या जीवनाचं परम लक्ष जो भगवंतांना मानतो, सर्व प्राणीमात्रांशी मित्रत्वाने, माझ्या स्थिताधीर मुनीला आधी सुद्धा आपण बघितलं आणि कशा प्रकारे एका शुद्ध भक्ताचे गुण आपण बघितले. अशा प्रकारे हा भक्त भगवंतांना निश्चितपणे प्राप्त होतो. भगवंतांच्या स्वभावाला जसं आपण बघितलं, अध्यात्म हा मूळ स्वभाव आहे आणि त्याच आध्यात्मिक स्वभावाची भगवंत आठवण करून देत आहेत. हे ज्ञान भगवंत देत आहेत. मग त्या ज्ञानाने परिपूर्ण होऊन कुठेतरी भगवंतांच्या धामाला भगवंत वाट बघतायत. जेव्हा या भौतिक जगतातून आपला देह त्यागून मग भगवंतांच्याच धामाला जायचं असेल, तर निश्चित हा शुद्ध भक्तीचाच मार्ग आहे. पुन्हा उलटून या भौतिक जगतामध्ये निश्चितच परत येणार नाही, असा हा भक्ती मार्गाबद्दल भगवंतांनी हे कथन केलेलं आहे. आणि त्याच्यासाठी अनन्य भक्ती, शुद्ध भक्ती आवश्यक होती. ज्या दुर्मिळ अशा रूपाला अर्जुनाने विनंती केली, ते दुर्मिळ रूप एक एक भक्तच फक्त बघू शकतो, जो भगवंतांच्या अनन्य भक्तीमध्ये लीन झालेला आहे. इति 11 अध्याय समाप्तः. कोणाला काही प्रश्न असतील तर विचारा. मी शेअरिंग स्टॉप करते, रेकॉर्डिंग स्टॉप करते.